हॅलो गाईज, वेलकम टू Vpd एज्युकेशनल. काहीच NTA UGC नेट या एक्झाम संदर्भात खूप महत्त्वाचा अपडेट आला आहे. पूर्ण अपडेट सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असताल तर नेट, सेट आणि पेट या एक्झामच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि गाईज, या चॅनलची एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावर देखील 3000 विद्यार्थी जॉईन आहेत. त्यालाही जॉईन करून ठेवा, जेणेकरून कुठलंही अपडेट असेल, कोणतीही PDF असेल ती तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आता गाईज, ओळे आपल्या टॉपिककडे की काय नोटिफिकेशन आहे. तर गाईज, तिथे पाहू शकता 22/12/2021 म्हणजे आजच अपडेट आला आहे. अपडेट आहे एक्झाम डेटच्या संदर्भात. म्हणजे जे एक्झाम डेट आहेत काही सब्जेक्टच्या त्या पोस्टपोन झाल्या. कशामुळे झाल्या? तर सायक्लोन आलं जावेद, त्यामुळे पोस्टपोन झाल्या. तर गाईज, त्या ज्या एक्झाम डेट पोस्टपोन झाल्या त्या पुन्हा रिशेड्यूल करण्यात आल्या आहे. त्या केल्या आहेत पुढच्या वर्षीसाठी रिशेड्यूल, म्हणजे 22 साठी. म्हणजे पाहू शकता जानेवारी 4 2022 ते 5 जानेवारी 2022 या 2 दिवसामध्ये पूर्णपणे एक्झाम कंडक्ट केले जातील. आणि जे सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट कोड इथे दिला आहे, त्यानंतर कुठला सब्जेक्ट आहे तिथं सब्जेक्ट नेम दिला आहे, त्यानंतर एक्झाम डेट आणि शिफ्ट, तुमची कोणती शिफ्ट आहे ते तो पाहू शकता. तर गाईज, हे छोटंसं अपडेट आहे, पण एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांची एक्झाम राहिली आहे त्यांना हे अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील भेटेल, किंवा NTA UGC नेटची ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे देखील तुम्हाला भेटून जाईल. तर गाईज, व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून कुठलंही अपडेट येईल ते तुम्हाला इमिजिएटली भेटत जाईल.